Hello everyone. In previous lecture, we had seen the two techniques, that is establishing an effective purchase procedure and use of material budgeting. So in this method of material budgeting, purchase budget of both whole and individual item is prepared, and in advance that budget is prepared, and at last when any purchase is made, it is subtracted from the balance of the purchase budget. And then we had seen establishing an effective purchase procedure. So we had discussed in detail what is purchase procedure means. What it is, the sequence of steps in which a purchase transaction is carried out. So that procedure was start with recognition of the need of an item, then note down that need in the requisition form, then sources are identified, order is given to the supplier. First, before that, appropriate supplier is selected, and then order is given to that supplier. Then goods are received, then the goods are checked, then invoice is checked, and then payment is made, and that purchase transaction is recorded in the ledger book. Okay, so that means that that record, it acts as a guide for future action. Then it provides authentic records about the inventory, and that purchase order is a legal document. So in future, if any legal problems comes, then it acts as a purchase order acts as a proof, as a legal document. Then next, ninth technique is the scrap and surplus disposal. Okay, so this is ninth technique of this in the chapter inventory. And then next technique is VED analysis, VED analysis. Okay, so these are the last two techniques from this chapter, and this is the last lecture from this chapter. ओके सो स्क्रॅप मीन्स वॉट. स्क्रॅप म्हणजे काय, की प्रोडक्शन प्रोसेस करत असताना कोणतंही जे काही मटेरियल, ती प्रोडक्शन प्रोसेस कम्प्लीट करून जे काही मटेरियल शिल्लक राहतं त्याला स्क्रॅप असं म्हटलं जातं. सो स्क्रॅप इज द रेसिड्यू ऑब्टेंड फ्रॉम मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसेस. म्हणजे काय, तर मॅन्युफॅक्चरिंग करत असताना जे काही शिल्लक राहील, रेसिड्यू, ओके, ॲट लास्ट जे काही शिल्लक राहील त्याला स्क्रॅप असं म्हटलं जातं. इट इज रिकवर्ड विदाऊट फर्दर प्रोसेसिंग. दॅट स्क्रॅप आहे ते दॅट कॅन बी रिकवर्ड. ओके, सो फॉर एक्झाम्पल स्क्रॅप समजून घ्यायचं असेल तर सपोज इन एनी फार्मा कंपनी, इन दॅट देअर टॅबलेट प्रोडक्शन इज डन. ओके, दॅट टाईम टॅबलेट प्रोडक्शन करत असताना देअर आर पावडर्स विल बी देअर, ग्रॅन्युल्स विल बी देअर, they will be spread in the air, then some powder, part of the powder will fall from the machine. Okay, that will be comes in the your flooring, then on the walls. Okay, so te je kahi powders je tumche flooring varti yel, walls varti yel, tala kay mhatla jato, tar scrap ase mhatla jato. So sometimes scrap is residue incidentally obtained from manufacturing process. So incidentally म्हणजे नकळत, means in the sense काही वेळेला आपल्याला माहिती नसतं, आता का किंवा काही वेळेला आपल्याला माहिती असतं की ह्या गोष्टी ज्या आहेत मॅन्युफॅक्चरिंग करताना ह्या आता उरणार आहेत, हे काही वेळेला आपल्याला माहिती असतं. ओके, आणि काही वेळेला आपल्याला नसतं माहिती काय उरेल काय नाही उरेल, बिकॉज मग त्याचे फर्दर पुढे टाईप्स आहेत त्याच्यावरून आपल्याला समजेल. सो इट्स अ रेसिड्यू इन्सिडेंटली ऑब्टेन फ्रॉम मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस. इट इज युजली अ स्मॉल व्हॅल्यू. ओके, कमी प्रमाणामध्ये असतं ते, अँड इज रिकवरेबल विदाऊट फर्दर प्रोसेसिंग, आणि इट कॅन बी रिकवरेबल इन म्हणजे रिकवर करता येतं ते फर्दर प्रोसेसिंगसाठी वापरू शकतो आपण ते. सो एक्झाम्पल ऑफ दिस दॅट पावडर अँड फाईन ग्रॅन्युल्स ऑप्टेंड इन प्रोसेसिंग ऑफ टॅबलेट्स. जसं मी आत्ता एक्झाम्पल सांगितलं, टॅबलेट्सचं मॅन्युफॅक्चरिंग करत असताना पावडर्स आहेत, ग्रॅन्युल्स ज्या काही आहेत त्या, देन नॉन रिटर्नेबल कंटेनर. सपोज एखादी सप्लिमेंटरी पावडर बनवणारी कंपनी आहे, मीन्स प्रोटीन पावडर असते. सो प्रोटीन पावडर बनवणारी एखादी कंपनी आहे आणि त्याचे कंटेनर्स आहेत, ओके,
आता ती प्रोटीन पावडर आहे मार्केटमध्ये जाते आहे, ओके, त्याचा सेल होतो आहे. बट सपोज जर अशी स्टेज आली की ते जे कंटेनर आहेत सो आता ॲट्रॅक्टिव्ह नाही आहे पॅकिंग त्याचं, किंवा ते पॅकिंग लोक घेत नाही आहेत, प्रेफर करत नाही आहेत. आणि समजा जर अशी जर सिच्युएशन आली की त्याचं जे पॅकिंग आहे कंटेनर आहे तो चेंज करायचा आहे, दॅट टाईम मग हे काय होतात, हे कंटेनर्स हे काय राहतात असेच पडून राहतात, दॅट इज ऑल्सो अ स्क्रॅप. त्याला सुद्धा काय म्हणतात तर स्क्रॅप बोलतात. अँड पॅकिंग केसेस म्हणजे ते पॅकेजिंगचं मटेरियल जे काही असतं ते, दॅट इज द पॅकिंग केसेस. ओके, आता स्क्रॅप म्हणजे काय आहे ते लक्षात आलं आहे तुमच्या? तर स्क्रॅप म्हणजे काय, मॅन्युफॅक्चरिंग करत असताना जे जे काही शिल्लक राहतं त्याला काय म्हणतात तर स्क्रॅप असं म्हटलं जातं. ओके, आता त्याच्या आपल्याला टाईप बघूया आपण. सो इन तुम्हाला नीट लक्षात येईल स्क्रॅप म्हणजे काय आहे. सो दॅट स्क्रॅपचे 3 टाईप्स आहेत. ओके, लेजिटेमेट स्क्रॅप, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅप आणि डिफेक्टिव्ह स्क्रॅप. फर्स्ट टाईप इज द लेजिटेमेट स्क्रॅप. सो लेजिटेमेट स्क्रॅप म्हणजे काय, तर द स्क्रॅप विच कॅन बी प्रीडिटरमाइन ऑर अँटिसिपेटेड इन ॲडव्हान्स. म्हणजे काय, तर आपल्याला अगोदरच माहिती असतं की हे होणार आहे. मीन्स टॅबलेटचं मॅन्युफॅक्चरिंग करत असताना अगोदरच माहिती असतं मशीन्समधून एवढे पावडर्स एवढ्या ग्रॅन्युल्स या खाली पडणार आहेत, और काही जे पार्ट आहे तो फ्लोअरवरती जाणार आहे. सपोज एखादी कुठलीही कंपनी असेल की जिथे टिकली जी असते, ओके, टिकली. सो त्या टिकली बनवणारी एखादी कोणतीही कंपनी असेल कॉस्मेटिकची की जिथे टिकली बनते. सपोज जर तुम्ही यूट्यूबवर वगैरे कधी व्हिडिओ बघितला असेल किंवा टी व्हीवरती कधी टिकली बनवतानाचा, सो ते जे वेल्वेटचं मटेरियल असतं तेवढ्या ज्या टिकल्या आहेत त्या बनवल्या जातात. आणि मग काय राहतं, रिमेनिंग ते मटेरियल वेल्वेट जे आहे ते काय केलं जातं, परत ते रिमेनिंग, ओके, परत राहतं थोडं मटेरियल. मीन्स असं स्क्वेअरची जर काही शीट असेल एखादी, सो तेवढं ते काय राहतं मटेरियल, तेवढं ते टिकली जेवढ्या असतील, जेवढं काय आकार असेल तेवढ्या त्या बनतात टिकल्या. आणि मग रिमेनिंग मटेरियल जे राहतं, ओके, वेल्वेटचे जे रिमेनिंग मटेरियल राहतं, सो ते फर्दरसुद्धा टिकली बनवण्यासाठी वापरता येऊ शकतं. सो त्याला म्हणजे काय, तर इन ॲडव्हान्स आधी अगोदरच आपल्याला माहिती असतं की आता टिकली बनवताना हे शीट्स आहे ही स्क्वेअरची, ह्याच्यातलं काही मटेरियल हे तसंच राहणार आहे. दॅट इज द लेजिटेमेट स्क्रॅप. त्याला काय बोलतात तर लेजिटेमेट स्क्रॅप असं म्हणतात. ओके, सो एक्झाम्पल इज द मटेरियल ऑब्टेंड इन द फॉर्म ऑफ फ्राईन ग्रॅन्युल्स अँड पावडर इन द ग्रॅन्युलेशन प्रोसेस ड्युरिंग टॅबलेट मॅन्युफॅक्चरिंग. ओके, दिस इज लेजिटेमेट स्क्रॅप. देन नेक्स्ट इज द ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅप. आता ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅप म्हणजे काय, तर दिस स्क्रॅप रिझल्ट्स वेन मटेरियल बिकम्स ऑब्सोल्यूट ड्यू टू चेंज इन डिझाईन. ऑब्सोल्यूट मटेरियल म्हणजे काय, ऑब्सोल्यूट आयटम्स आपण बघितले, ओके, तुम्हाला आठवत असेल ऑब्सोल्यूट आयटम्स आहेत, आपण रिव्ह्यू ऑफ स्लो अँड नॉन मूव्हिंग आयटम्समध्ये बघितले. ऑब्सोल्यूट आयटम्स म्हणजे काय, दॅट इज द दे आर द सीझनेबल प्रॉडक्ट्स असतात ते. ओके, मीन्स मेनी ऑफ स्लो अँड नॉन मूव्हिंग आयटम्स मे बिकम युजलेस विथ द पॅसेज ऑफ टाईम. ओके, सीझनेबल आयटम्स असतात काही, ते म्हणजे ॲब्सोल्यूट आयटम्स असतात. सो आता फॉर एक्झाम्पल इथे घेतलं तर एखादी व्हेइकलची कंपनी असेल, व्हेइकल मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी आहे की जिथे फोर व्हीलर्स आहेत त्या बनतायत, ओके, त्याचं फोर व्हीलर्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असेल. सो फोर व्हीलर्सला जे बंपर्स असतात, ओके, सो ते बंपर्सचं ते फायबरचे बनलेले असतात बंपर्स, आणि काही वेळेला काय होऊ शकतात तर डॅमेज होऊ शकतात ते बंपर्स. सो डॅमेज झाल्यानंतर व्हॉट पीपल डू, दॅट पीपल विल गो इन दॅट वर्कशॉप, एनी वर्कशॉपमध्ये जाऊन मग लोक ते फायबर्स असतात की जे असतात बंपर्स असतात फायबरचे ते चेंज करून घेतात. ओके, काही दुकानांमध्ये ते असतात मग ते बंपर त्या त्या गाडीचे कोणते जे असतील ते फोर व्हीलरचे जे काही असतील ते. आणि समजा असं झालं, सपोज नंतर कंपनीने काय केलं, बंपर जे आहेत सो त्याचं मटेरियल जर चेंज करून टाकलं, ओके, किंवा त्याची क्वालिटी खूप चांगली केली, आणि समजा ते पूर्णपणे बंपरचं मटेरियल आहे ते पूर्णपणे चेंज करून टाकलं,
सो म्हणजे काही वर्कशॉप्स असतील त्यांच्याकडे तो बंपरचा स्टॉक हा ऑलरेडी काय असणार तर असणार, त्यालाच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅप असं म्हणतात. म्हणजे आता इथे आपल्याला अगोदर माहिती नव्हतं की कंपनी पुढे जाऊन बंपर ह्याचे चेंज करणार आहे, सो आपण त्याचा स्टॉक हा आधीच करून ठेवलेला होता, त्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅप असे बोलतात. आला फरक लक्षामध्ये लेजिटिमेटमधला काय आहे? आपल्याला ऑलरेडी माहिती असतं लेजिटिमेट स्क्रॅपमध्ये इन ॲडव्हान्स, आणि इन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅपमध्ये आपल्याला माहिती नसतं. जसं मी सांगितलं हे फोर व्हीलर्सचं जसं सांगितलं, डिझाईन चेंज होतं. सपोज आता नोकियाचे मोबाईल्स आहेत, ओके, सो नोकियाचे मोबाईलच्या वेळी दॅट टाईम मीन्स इन प्री अर्लीज इयर्स दॅट चार्जर ऑफ लार्ज पिन्स दॅट वेअर व्हेरी डिमांडेबल बिकॉज एव्हरी वन हॅविंग दॅट नोकिया मोबाईल्स, नोकिया फोन्स. बट नाव अड इज व्हेरी फ्यू पीपल ऑर निग्लिजिबल पीपल्स आर युझिंग दिस नोकिया फोन. सो दॅट समजा एखादे शॉपकीपर्स असतील आणि त्यांनी खूप स्टॉक त्याचा करून ठेवलेला असेल त्या चार्जर्सचा, जे की लार्ज पिन्सचे असतात. सो मग त्यांच्याकडे स्टॉक आहे. नाऊ आता अँड्रॉईड फोन्स आलेत, आता सगळीकडे अँड्रॉईड फोन्स आहेत, एव्हरी वन इज हॅव्हिंग द अँड्रॉईड फोन, ओके. सो मग तो स्टॉक आहे त्यांच्याकडे काय राहणार? तर तसाच पडून राहणार. म्हणजे काय झाला? हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅप झाला. इथे आपल्याला माहिती नव्हतं की फ्युचरमध्ये हा मोबाईल विकलाच जाणार नाही असं, किंवा खूप अशी मागणी ह्याची कमी येईल हे आपल्याला काय माहिती नव्हतं, ओके. दॅट इज द ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅप. नेक्स्ट इज द डिफेक्टिव्ह स्क्रॅप. सो डिफेक्टिव्ह स्क्रॅप म्हणजे काय असतं? तर ओके, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅपमध्ये आपण हे बघितलं, दिस रिझल्ट्स वेन द मटेरियल बिकम्स ऑब्सोल्यूट ड्यू टू चेंज इन डिझाईन. त्याच्या डिझाईनमध्ये चेंज होतो त्याच्यामुळे ते मटेरियल आहे ते काय होतं? ऑब्सोल्यूट होतं. नेक्स्ट इज डिफेक्टिव्ह स्क्रॅप. आता डिफेक्टिव्ह स्क्रॅपमध्ये काय आहे की वेन प्रॉडक्शन इज गोईंग ऑन, सो ड्युरिंग दॅट प्रॉडक्शन मीन्स that employee is doing something wrong or by its machine default it's becomes some errors, if machine showing any error, okay. आता समजा एखादी फार्मा मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी आहे. सपोज इफ वन फार्मा मॅन्युफॅक्चरिंग कंपनी इज देअर अँड ड्युरिंग दॅट क्वालिटी कंट्रोल पोटन्सी जेव्हा ड्रगची डिटरमाईन केली जाते, सो ती पोटन्सी 85-90% आली, ओके. पोटंट जो आहे ड्रग ती काय यायला पाहिजे? ड्रग आहे त्याच्यामध्ये प्युअर आली पाहिजे पोटन्सी, 100% आली पाहिजे, बट ती 85-90% आली, ओके. म्हणजे काय आलं? तर लेस आली. देन ती असं जर लेस आली एखाद्याची पोटन्सी, दॅट बॅच कांट सेल इन द मार्केट. सो अशी बॅच आहे ती मार्केटमध्ये काय करू शकत नाही, आपण सेल करू शकत नाही. सो मग हा फॉल्ट कोणाचा असतो? तर एम्प्लॉईजनी मॅन्युफॅक्चरिंग करताना मिस्टेक्स केलेल्या असतात, और काही पुअर वर्कमनशिप्स, ओके, किंवा इक्विपमेंटच्या पण काही त्रुटी असतात इक्विपमेंट्समध्ये. सो डिफेक्टिव्ह स्क्रॅप मीन्स इट रिझल्ट्स फ्रॉम सबस्टँडर्ड रॉ मटेरियल. रॉ मटेरियल समजा लोएस्ट क्वालिटीची वापरलेली असतील अँड ऑर पुअर वर्कमनशिप इन हँडलिंग सच मटेरियल्स. जर रॉ मटेरियल पुअर क्वालिटीची वापरली असेल अँड पुअर वर्कमनशिप इन हँडलिंग सच मटेरियल्स, ओके. पुअर वर्कमनशिप म्हणजे काय? तर वर्कर्स जे काही असतील, एम्प्लॉईज असतील, ते जर व्यवस्थित काम करत नसतील, इफ दे आर डुईंग एनी मिस्टेक्स इन दॅट, ओके. सो त्याच्यामुळे हा डिफेक्टिव्ह स्क्रॅप आहे, दॅट डिफेक्टिव्ह स्क्रॅप रायझेस, ओके, ड्यू टू द यूज ऑफ सबस्टँडर्ड रॉ मटेरियल अँड इफ एम्प्लॉई इज डुईंग समथिंग रॉंग ड्युरिंग मॅन्युफॅक्चरिंग ऑर बाय मशीन, देन इट बिकम्स द रॉंग. सपोज एखाद म्हणजे जसं सांगितलं एक्झाम्पल पोटन्सी ड्रगची, जर QC वेळेला खूप कमी आली पोटन्सी, देन दॅट बॅच कांट सेल इन द मार्केट. ती बॅच आपण मार्केटमध्ये सेल करू शकत नाही. सो दॅट इज द डिफेक्टिव्ह स्क्रॅप. मग हा काय झाला? तर डिफेक्टिव्ह स्क्रॅप झाला, ओके. सो नाव सी हाऊ कॅन यू कंट्रोल ऑन दिस स्क्रॅप. सो स्क्रॅप येऊ नये असं वाटत असेल तुम्हाला, तर ह्याच्यावरती तुम्ही कंट्रोल कसं करू शकता? द स्क्रॅप कॅन बी कंट्रोल बाय इफेक्टिव्ह मॅनेजमेंट ऑफ रॉ मटेरियल ड्युरिंग इट्स मॅन्युफॅक्चर, ओके. स्क्रॅप कसा कंट्रोल करता येतो? तर रॉ मटेरियल्स जे काही वापरले जातात मॅन्युफॅक्चरिंगसाठी, त्याच्या
त्याच्यावरती इफेक्टिव्ह मॅनेजमेंट असलं पाहिजे. ओके, सो दॅट फॉर दॅट फॉलोईंग मेजर्स आर हेल्पफुल टू मिनिमाइज दॅट स्क्रॅप. असं तुम्हाला वाटत असेल की स्क्रॅप होऊच येऊच नाही आहे, ओके, किंवा स्क्रॅप हा खूप कमी प्रमाणात यावा, कारण आपण इन्व्हेंटरी कंट्रोल करायची आहे आपल्याला. ओके, सो आपल्याला असं फुकट जसं रॉ मटेरियल आपलं फुकट जात असेल, आपली मॅन्युफॅक्चरिंगची बॅच जर पूर्णपणे ती फुकट जात असेल, देन व्हॉट इज द यूज? ओके, देन वी पीपल विल केम इन लॉसेस. आपण खूप लॉसमध्ये येत जाऊ असं जर होत असेल तर. सो सी नाऊ, हे जे स्क्रॅप आहेत मुद्दामून तर येत नाहीत, किंवा कोणी मुद्दामून असं करत नाहीत स्क्रॅप यायला. काय होतं, हे ऑटोमॅटिकली क्रिएट होतात हे जे काही स्क्रॅप असतात ते. सो कंट्रोल करण्यासाठी फर्स्ट काय आहे वे, बाय प्रोव्हायडिंग प्रॉपर अटेन्शन ड्युरिंग द डिझायनिंग स्टेज ऑफ द प्रॉडक्ट. म्हणजे तो प्रॉडक्ट जेव्हा आपण बनवत असतो, सो तो बनवताना प्रॉपर अटेन्शन, पूर्णपणे केअरफुली लक्ष जे आहे त्या प्रॉडक्टच्या डिझायनिंगमध्ये, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये दिलं पाहिजे. पूर्ण व्यवस्थित स्टडी करून रॉ मटेरियल आपण किती टाकायचं आहे, कोणत्या क्वालिटीचं टाकायचं आहे, देन API जे आहेत ॲक्टिव फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स किती टाकायचं आहे, सो आणि त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप प्रोसिजर कोणत्या फॉलो करायच्यात. SOPs असतात, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स असतात, सो त्या स्टेप बाय स्टेप कशा फॉलो करायच्या. सो ह्या सगळ्याचा पहिला काय करायचा, तर इन डिटेल स्टडी करायचा. देन नेक्स्ट इज बाय सिलेक्टिंग द राईट मटेरियल अँड इक्विपमेंट ड्युरिंग प्रोडक्शन ऑफ फिनिश गुड्स. दुसरा, हे जे स्क्रॅप आपल्याला वाटत असेल की असं काही उरू नाही आहे माझ्या मॅन्युफॅक्चरिंग प्लांटमध्ये, किंवा असं उरल्याने माझं कोणतंही नुकसान होऊ नये असं जर वाटत असेल, देन सिलेक्ट राईट मटेरियल. म्हणजे काय, तर बेस्ट क्वालिटीचे रॉ मटेरियल्स यूज करा, बेस्ट क्वालिटीचे API यूज करा, देन बेस्ट क्वालिटीचे इक्विपमेंट म्हणजे मशीन्स जे आहेत, ग्रॅन्युलेटर आहे, मिक्सर्स जे काही असतील, देन टॅबलेट पंचिंग मशीन्स असतील, ओके, जे काही इक्विपमेंट्स असतील, सो ती काय करा, तर चांगल्या क्वालिटीची, मीन्स राईट मटेरियल अँड इक्विपमेंट ड्युरिंग प्रोडक्शन ऑफ फिनिश गुड्स. राईट मटेरियल म्हणजे ॲक्युरेट मटेरियल, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल, आणि चांगली मशीन्स. ओके, मॅन्युफॅक्चरिंगसाठी चांगली मशीन्स काय करा, प्रोडक्शनसाठी, मीन्स प्रोडक्शन ऑफ फिनिश गुड्स, बाय सिलेक्टिंग द राईट मटेरियल अँड इक्विपमेंट ड्युरिंग प्रोडक्शन ऑफ फिनिश गुड्स. ओके, चांगल्या प्रकारचे मटेरियल आणि इक्विपमेंट आहेत ती यूज करा प्रोडक्शनसाठी. ओके, दिस इज द सेकंड वे टू कंट्रोल ओवर स्क्रॅप. देन नेक्स्ट इज थर्ड वे काय आहे, द बाय सिलेक्टिंग राईट टाईप ऑफ एम्प्लॉईज, दॅट इज राईट टाईप ऑफ पर्सनल विथ प्रॉपर ट्रेनिंग अँड एक्सपिरियन्स, सो दॅट दे कॅन हँडल मटेरियल प्रॉपरली. म्हणजे जे काही आपण मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंट आहे, सो तिथे जे कोणी फार्मासिस्ट ठेवणार आपण, किंवा वर्कर्स ठेवू, और BSc झालेले और MSc झालेले कॅन्डिडेट्स ठेवू, और मोस्टली फार्मासिस्ट, ओके, विल बी देअर, सो गिव देम प्रॉपर ट्रेनिंग. सो त्या ते आपण जे वर्कर्स ठेवू, तर गिव देम ॲट जेव्हा आपण स्टार्ट करतो, ॲट स्टार्ट, ओके, सो दॅट टाईम वेन वी आर स्टार्टिंग, गिव देम प्रॉपर ट्रेनिंग. सो देन टेल देम वॉट आर द स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स आर देअर, अँड गिव देम ट्रेनिंग अंडर अ प्रोफेशनल पर्सन, अंडर अ वेल क्वालिफाईड पर्सन, हायर ऑथॉरिटीच्या अंडर त्यांना काय द्या, जे कोणी कॅन्डिडेट्स असतील, फ्रेशर्स कॅन्डिडेट असतील, सो त्यांना एक चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग द्या. ओके, आणि एक मीन्स कीप स्ट्रिक्टनेस ओवर दॅट. ओके, म्हणजे काय, जर स्ट्रिक्ट असेल कोणतीही गोष्ट, स्ट्रिक्ट असेल तरच त्याच्यावरती काय राहतो, कंट्रोल राहतो. ओके, मीन्स जसं स्टुडंट्स, जर टीचर्स स्ट्रिक्ट असतील तर स्टुडंट्स काय करतात, मोर अँड मोर स्टडी करतात. ओके, सो लाईक दॅट ओनली. सो बाय मीन्स वॉट, सिलेक्ट राईट एम्प्लॉईज अँड गिव देम प्रॉपर ट्रेनिंग अँड एक्सपिरियन्स, गिव देम एक्सपिरियन्स, सो दॅट दे कॅन हँडल मटेरियल प्रॉपरली, आणि त्याच्यामुळे ते काय करतील, प्रॉडक्शन आहे, मीन्स जसं की सांगितलं, पोटन्सी कमी आली, सो अशा प्रकारे ते मेजरिंग करताना व्यवस्थित करतील,
हँडलिंग मटेरियलचं व्यवस्थित करतील, मॅन्युफॅक्चरिंग करताना किती काय मिक्स करायचं आहे, कोणत्या प्रमाणात किती मिक्स करायचं आहे, प्रॉपर तेच मटेरियल आणायचं आहे. आता सपोज फॉर एक्झाम्पल अमोनियम क्लोराईड आहे, मी तुम्हाला सांगितलं अमोनियम क्लोराईड आहे आणा तुम्ही, ओके मेजर क आणा अमोनियम क्लोराईड, बट तुम्ही आणलं सोडियम क्लोराईड, ओके मग हे काय झाली, इट्स अ मिस्टेक. सो मी जर तुम्हाला आधीच सांगितलेलं सांगायला पाहिजे केअरफुली अमोनियम क्लोराईडच आणा नीट बघून, ओके जर तुम्ही अमोनियम क्लोराईड आणलं नाही तर आय विल पनिश यू, ओके लाईक दॅट. सो यूज दिस मेथड सो दॅट वे यू कॅन कंट्रोल ऑन युअर स्क्रॅप, ओके. मग ह्याच्यामुळे काय होईल, जस आता हे जे असतं ना भंगार जो काही म्हणतात, दॅट इज भंगार जे काय आहे, इट्स अल्सो एन स्क्रॅप. भंगार हे सुद्धा काय आहे तर स्क्रॅपच आहे, ओके. सो इन दिस वे वी कॅन कंट्रोल ऑन दिस स्क्रॅप. ह्या वेजने आपण स्क्रॅपवरती काय करू शकतो तर कंट्रोल करू शकतो, ओके. देन नेक्स्ट इज द सरप्लस आयटम्स. आता सरप्लस आयटम्स म्हणजे काय, तर अधिक होणे म्हणजे एक्स्ट्रा झालेले आयटम्स असतील, मीन्स इट्स अ इन्व्हेंटरी वेस्ट, ओके. बट आपल्याला इन्व्हेंटरी वेस्ट कधी नाही करायची. व्हॉट वी हॅड लर्न फ्रॉम फर्स्ट टॉपिक, फर्स्ट स्टार्टिंग पासून आपण ह्या चॅप्टरमध्ये काय शिकलो, वी हॅव टू कंट्रोल द इन्व्हेंटरी. इन्व्हेंटरी आपल्याला कंट्रोल करायची असते. बट आता हे सरप्लस आयटम्स आहेत म्हणजे काय, तर जास्त होतात. मुद्दामून कोणी हे जास्त करत नाही किंवा मुद्दामून कोणी इन्व्हेंटरी वेस्ट करत नाही, बट हे काय होतं, बेसावधपणे थोडे काय होतात, हे प्रॉडक्ट्स आहेत, आयटम्स आहेत, हे अधिक होतात म्हणजे काय, तर एक्स्ट्रा होतात. मीन्स सरप्लस मीन्स एक्सेस अमाऊंट ऑफ मटेरियल प्रेझेंट इन स्टॉक. सो सरप्लस आयटम्स आर दोज आयटम्स विच आर नॉट रिक्वायर्ड बाय द ऑर्गनायझेशन. ऑर्गनायझेशनला सरप्लस आयटम्सची काय गरज नसते, ओके. सो इट इज जनरली स्पॉइल्ड रॉ मटेरियल्स, रिजेक्टेड कंपोनंट्स, डिफेक्टिव्ह पार्ट्स, ऑब्सोल्यूट मटेरियल अँड इक्विपमेंट. सो हे काय आहेत सगळे, हे सरप्लस आयटम्स असतात. सो सरप्लस आयटम्स असतात, मग त्याचं डिस्पोजलसुद्धा काय करता येतं सरप्लस आयटम्सचं. सो इन अ ड्रग स्टोअर एक्सपायरी डेड गुड्स कम्स अंडर दिस कॅटेगरी. मीन्स कोणत्याही मेडिकलमध्ये इन अ ड्रग स्टोअर एक्सपायर्ड झालेली जी काही औषधं आहेत ही सगळी काय येतात, तर ह्या कॅटेगरीच्या अंडर येतात, सरप्लसच्या अंडर येतात. म्हणजे काय, ती एक्सेसिव्ह झाली, अधिक झाली. सो त्याच्यामुळे मग ती काय झाली, तर पुढे जाऊन एक्सपायर झाली. ह्याची गरज नव्हती आपल्याला, ओके. ऑर्गनायझेशनला ह्याची गरज नव्हती, ती विकलीच गेली नाहीत किंवा खूप जास्त ऑर्डर गेली आपल्याकडून त्याची, त्याच्यामुळे ती ते आयटम्स काय झाले, इट बिकम्स सरप्लस. मीन्स वॉट, दे आर नॉट विद द आयटम्स दॅट आर नॉट रिक्वायर्ड बाय द ऑर्गनायझेशन. ऑर्गनायझेशनला त्या आयटमची गरज नसते. सो एक्झाम्पल आर रिजेक्टेड कंपोनंट, डिफेक्टिव्ह पार्ट, ऑब्सोल्यूट मटेरियल, इक्विपमेंट अँड इन ड्रग स्टोअर एक्सपायरी डेड गुड्स आर ऑल्सो कम्स अंडर दिस कॅटेगरी. एक्सपायर झालेले गुड्स आहेत, सो तेसुद्धा ह्या कॅटेगरीमध्ये येतात, ओके. सो आता हे जे आपण बघितलं स्क्रॅप आणि सरप्लस डिस्पोजल, हे आपल्याला बघायचं आहे. सो आता आपण काय करू शकतो की एक दोन मेथड्स आहेत. सो त्या दोन मेथड्स वापरून आपण हे जे काही आहे स्क्रॅप आणि सरप्लस मटेरियल आहे हे आपण डिस्पोज करू शकतो. सो इन दॅट फर्स्ट मेथड इज इट कॅन बी रिप्रोसेस इन टू यूजफुल रॉ मटेरियल फॉर सबसिक्वेंट प्रोडक्शन. म्हणजेच काय, तर जसं मी तुम्हाला सांगितलं की टॅबलेटमध्ये जे काही रॉ मटेरियल आहे किंवा जे ग्रॅन्युलचा जो पार्ट आहे और पावडर पार्ट आहे, सो यू कॅन कलेक्ट इट अँड यू कॅन रियूज इट. तो तुम्ही रियूज करू शकता, ओके. मीन्स स्क्रॅप अँड सरप्लस कॅन बी रिप्रोसेस इन टू यूजफुल रॉ मटेरियल्स फॉर सबसिक्वेंट प्रोडक्शन ऑफ बेसिक प्रॉडक्ट्स. परत तुम्ही यूज करू शकता. मीन्स किंवा वॉट यू कॅन डू, अनादर इज सेल टू अनादर कंपनी, ओके. इट इज सोल्ड इफ इट कॅनॉट बी रिसायकल्ड इन टू यूजफुल मटेरियल. जर ते रिसायकल करता येत नसेल,
असं मटेरियल, म्हणजे काय जर ते परत वापरता येत नसेल देन इट इज सोल्ड. ते काय केलं जातं तर परत विकलं जातं कोणाला तरी. जर परत आपल्याला वापरता येत नसेल तर मग काय करायचं, इट इज सोल्ड टू अनादर कंपनी. सो म्हणजे दुसऱ्या कंपनीला विकायचं ज्यांना गरज आहे तेव्हा. और स्क्रॅप व्हेंडर्स, डीलर, म्हणजे कोण हे जे भंगारवाले वगैरे जे असतात ते काय, पण इथे नाही, इथे आपण रिगार्डिंग फार्मा इंडस्ट्री बोलतो आहे. स्क्रॅप व्हेंडर्स असतात, डीलर्स असतात, और सेल बॅक टू सप्लायर ॲट लोअर प्राईस. सप्लायर म्हणजे ज्यांच्याकडून आपण ते गुड्स घेतलेले असतात तर त्यांना परत देणं. सेल बॅक टू सप्लायर ॲट लोअर प्राईस मीन्स आपण त्यांना सांगू शकतो वी म्हणजे आत्ता मला ह्याची गरज नाही आहे, ओके हे माझ्याकडे असंच पडून राहणार, सो आय विल गिव्ह यू इट अन लोअर प्राईजमध्ये मी तुम्हाला देतो आहे, सो तुम्ही ते घ्या आणि फर्दर कोणाला तरी द्या पुढे ज्यांना कोणाला त्याची गरज असेल त्याला, ओके. देन इट कॅन बी सेल टू एम्प्लॉईज ॲट लोएस्ट रेट. जर एम्प्लॉईज असतील तर त्यांना देऊ शकतो, बट हिअर इन फार्मा केज इट नॉट पॉसिबल. अँड देन यू कॅन कॉल फॉर पब्लिक ऑक्शन मीन्स बीड द प्राईस. पब्लिक ऑक्शन म्हणजे काय, लिलाव करतात. आपण बघितलेलं आहे थर्ड टॉपिकमध्ये चॅनल्स ऑफ डिस्ट्रीब्युशनमध्ये लिलाव करणारे असतात ऑक्शनर्स, बीड लावली जाते, बोली लावली जाते. सो असं करून कॉल मीन्स कॉल फॉर पब्लिक ऑक्शन, बीड द प्रायसेस, असं पण करून त्या विकता येतात. देन रिप्रोसेस करून ते यूजफुल रॉ मटेरियलमध्ये सुद्धा यूज करू शकतो. और काय केलं जातं की काही वेळेला मीन्स चेंज त्याच्या प्रोसेसमध्ये काय करत जातात, चेंज केले जातात अँड यूज केला जातो अगेन. सो असं पण करू शकतो की टू प्रोटेक्ट दॅट मटेरियल अँड यूज लॅटर. जर तुम्हाला फ्युचरमध्ये त्याचा वापर करायचा असेल देन यू कॅन प्रोटेक्ट इट अँड यूज इन द फ्युचर. देन सर्च साईड यूज अँड युटिलाईज. अँड समटाईम्स डोनेट इट टू एज्युकेशनल इन्स्टिट्यूट, रिसर्च इन्स्टिट्यूट. मीन्स काही ज्या अनक्लेम्ड काय असतात, डेड बॉडीज असतात माहिती आहे तुम्हाला, तर रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये और जे हॉस्पिटल्स असतात अनक्लेम्ड डेड बॉडीज असतात मीन्स दे डोंट हॅव एनी रिलेटिव्ज, ओके. सो ते अनक्लेम्ड डेड बॉडीज आहेत ह्या त्या हॉस्पिटल्सना और रिसर्च इन्स्टिट्यूट्स जे काही असतात, सो त्यांच्याकडे त्या सेंड केल्या जातात. आणि मग जे फ्युचर डॉक्टर्स असतात की जे डॉक्टरची BAMS MBBS जे लोक करत असतात जे कॅन्डिडेट्स, सो दे आर स्टडिंग ऑन दॅट, दे आर डुईंग रिसर्च ऑन दॅट, ओके. सो अशा प्रकारे पण मग यू कॅन डू इट, यू कॅन डोनेट इट और रिप्रोसेस इट. सो दीज आर द मेथड्स ऑफ डिस्पोजल. ही डिस्पोजलची मेथड आहे. बट सपोज जर असं काहीच करणं पॉसिबल नसेल देन काही वेळेला मग काय केलं जातं, मटेरियल जाळलं जातं किंवा एक डंप केलं जातं. बट हे काही करताना सी दॅट डिस्पोज इन इको फ्रेंडली मॅनर. मीन्स नेचरला काहीही हार्मफुल होणार नाही, नेचरला काहीही त्रास होणार नाही, अशा पद्धतीने इको फ्रेंडली मॅनरमध्ये मग ह्याचं डिस्पोजल जे काय आहे, डम्पिंग करणं, जाळून टाकणं, ओके. सो ते केलं जातं, ओके. बट डू इट इन इको फ्रेंडली मॅनर, डिस्पोज इट इन इको फ्रेंडली मॅनर. इको फ्रेंडली मॅनरमध्ये हे करावं लागतं, ओके. सो दिस इज अबाउट डिस्पोजल ऑफ स्क्रॅप अँड सरप्लस. सो स्क्रॅप अँड सरप्लस डिस्पोजल इज अ व्हेरी इम्पॉर्टंट टेक्निक फ्रॉम युअर एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. इन एक्झाम सो मेनी टाईप्स दिस क्वेश्चन इज आस्क ऑन दिस स्क्रॅप अँड सरप्लस डिस्पोजल, ओके. आलं लक्षामध्ये स्क्रॅप अँड सरप्लस डिस्पोजल काय आहे ते. स्क्रॅप म्हणजे काय, इज द रेसिड्यू इन्सिडेंटली ऑप्टेन्ड फ्रॉम मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसेस. मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस करत असताना जे काही ॲट लास्टला उरतं म्हणजे शिल्लक राहतं त्याला स्क्रॅप बोलतात. आणि सरप्लस आयटम्स म्हणजे काय, तर ते ऑर्गनायझेशनला त्या आयटम्सची गरज नसते, ऑर्गनायझेशनकडे ते एक्सेस झालेले असतात, म्हणजे काय तर अधिक प्रमाणात झालेले असतात ते सरप्लस आयटम्स. म्हणजे स्पॉइल्ड रॉ मटेरियल्स असेल, रिजेक्टेड कॉम्पोनंट्स असतील किंवा डिफेक्टिव्ह पार्ट्स असतील, ते काय असतात तर सरप्लस असतात. आणि ड्रग स्टोअरमध्ये एक्सपायरी डेट गुड्स आहेत, दीज आर ऑल्सो कम्स अंडर दिस सरप्लस कॅटेगरी. देन स्क्रॅपचे 3 टाईप्स आहेत, लेजिटेमेट स्क्रॅप, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅप आणि डिफेक्टिव्ह स्क्रॅप. लेजिटेमेट स्क्रॅपमध्ये आपल्याला ॲडव्हान्समध्ये माहिती असतं, ओके, की हे मटेरियल उरणार आहे ते.
देन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्क्रॅप म्हणजे काय? दी स्क्रॅप रिझल्ट्स वेन मटेरियल बिकम ऑब्सोल्यूट ड्यू टू चेंज इन देअर डिझाईन. अँड इन डिफेक्टिव्ह स्क्रॅप इट अरायझेस फ्रॉम पुअर वर्कमनशिप अँड यूज ऑफ सबस्टँडर्ड रॉ material. Then we had seen in the control of stress scrap that can be done by providing proper attention during the designing stage of product, then by selecting right material, right equipment, and to give a proper training to the candidates and experience to them. So this is about the scrap and surplus disposal technique. Then next and last technique is VED analysis, WED analysis or VED analysis असं म्हणतात ह्या टेक्निकला. सो ह्या टेक्निकमध्ये काय केलं जातं तर बेज ऑन हाऊ मच इट्स कन्झम्पशन अँड इम्पॉर्टन्स, त्याचं कन्झम्पशन किती आहे आणि त्या पर्टिक्युलर मटेरियलला इम्पॉर्टन्स किती जास्त आहे, सो त्या बेसिसवरती मटेरियल्स जे काही आहेत ते डिव्हाइड केले जातात. दिस सिस्टीम इज बेस्ड ऑन युटिलिटी ऑफ द मटेरियल, म्हणजेच काय त्याचं कन्झम्पशन किती आहे आणि त्याचं इम्पॉर्टन्स, ओके मीन्स इम्पॉर्टंट किती आहे ते मटेरियल, यूजफुल किती आहे, सो बेस्ड ऑन दॅट हे ह्याच्यामध्ये डिव्हायडेशन केलं जातं. ओके, आता जर तुम्ही ह्याच्यामध्ये बघितलं ए बी सी टेक्निकमध्ये, सो एमध्ये काय होते कॉस्टली आयटम्स होते, बीमध्ये मॉडरेट आयटम्स होते, देन सीमध्ये चीप आयटम्स होते. ओके, जसं तसं हो क्लासिफिकेशन होतं, तसंच बी म्हणजे व्हायटल आयटम्स, ई म्हणजे इसेन्शियल आयटम्स, आणि हिअर डी म्हणजे डिझायरेबल आयटम्स येतात ह्याच्यामध्ये. सो नाव सी, इन अ ड्रग स्टोअर वेद ॲनालिसिस इज यूजफुल इन कंट्रोलिंग अँड मेंटेनिंग द स्टॉक ऑफ व्हेरियस टाईप्स ऑफ फॉर्म्युलेशन ऑफ अ पर्टिक्युलर ग्रुप ऑफ ड्रग्स. म्हणजे काय तर ड्रग स्टोअरमध्ये वेद ॲनालिसिसची टेक्निक आहे ही खूप यूजफुल ठरते. कशासाठी तर जे काही कॅटेगरीज आहेत, ओके मीन्स स्टॉक ऑफ व्हेरियस टाईप्स ऑफ फॉर्म्युलेशन बट पर्टिक्युलर ग्रुपचं, म्हणजे ॲनॅस्थेटिक असेल, ॲनाल्जेसिक असेल, सो त्या ह्याच्यावरती त्या पर्टिक्युलर त्या कॅटेगरीवरती त्या फॉर्म्युलेशनवरती कंट्रोल ठेवण्यासाठी ही जी टेक्निक आहे ही यूज केली जाते. सो ओल्डर द ब्रँड द गेट ग्रेटर विल बी इट्स रिक्वायरमेंट. ओके, मीन्स आपल्यामध्ये काय असतं मेडिसिन्समध्ये, तो ब्रँड जसा जसा ओल्ड होत जाईल तसा तसा मग तो काय होतो तर पुढे जाऊन फेमस होत जातो. ओके, आता विक्स जर तुम्ही बघितलं, क्रोसिन, दीज आर द ओल्ड ब्रँड्स. हे काय आहेत, खूप ओल्ड ब्रँड्स आहेत ते, बट नाऊ देअर रिक्वायरमेंट इज मोर. ओके, मीन्स द ओल्डर द ब्रँड द ग्रेटर विल बी इट्स रिक्वायरमेंट. ब्रँड जसा ओल्ड होत जाईल तशी त्याची रिक्वायरमेंट आहे ती वाढत जाते. ओके, सो द बेस्ट वे टू कॅल्क्युलेट द रिक्वायरमेंट्स इज टू क्लासिफाय द डिफरंट ब्रँड्स ऑफ ड्रग्स इन टू फॉलोईंग कॅटेगरीज. सो मग ह्या टेक्निकमध्ये काय केले आहे तर आपल्याला जर कॅल्क्युलेशन करायचं आहे, ओके त्या रिक्वायरमेंट, सो इज क्लासिफाय दॅट डिफरंट ब्रँड्स ऑफ ड्रग्स इन टू ब्रँड्स जे काही आहेत ड्रग्सचे ते फॉलोईंग कॅटेगरीजमध्ये मग काय केले आहेत, ब्रँड्स आर क्लासिफाईड इन टू फॉलोईंग कॅटेगरीज. सो व्ही इज द व्हायटल आयटम्स, ई इज इसेन्शियल आयटम्स, अँड डी इज डिझायरेबल आयटम्स. व्ही म्हणजे काय, व्हायटल, ई म्हणजे इसेन्शियल, अँड डी म्हणजे डिझायरेबल. नाव सी, व्हायटल आयटम्स म्हणजे काय तर दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट आयटम्स. सो हे जे आयटम्स नसतील तर काय होऊ शकतं, तर प्रॉडक्शन विल द स्टॉप, युअर बिझनेस विल स्टॉप हिअर क्विकली, प्रॉडक्शन सायकल विल स्टॉप. म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट आयटम्स आहेत हे सगळे कशामध्ये येतात, तर व्हीमध्ये, म्हणजे व्हायटल आयटम्स. हे आयटम्स नसतील तर तुमचं प्रॉडक्शनसुद्धा थांबू शकतं. देन इसेन्शियल आयटम्समध्ये काय असतं तर हिअर प्रॉडक्शन विल नॉट स्टॉप बट दॅट प्रोसेस विल नॉट कम्प्लीट. म्हणजे काही थांबणार नाही पण ती प्रोसिजर आहे तीसुद्धा पूर्ण होऊ शकत नाही. ओके, मीन्स काय ह्याच्यामध्ये काय होतं, व्हायटल आयटम्स अवेलेबल जर सगळे असतील तरीसुद्धा वेल अँड गुड, आणि सपोज ते जरी नसतील अवेलेबल तरीसुद्धा इट्स ओके. ओके, तरीसुद्धा काय असतं ते ओके असतील, म्हणजे काम कुठे थांबत नाही इथे, बट ती जी प्रोसिजर आहे ॲट लास्ट, ती जी काही प्रोसिजर आहे
ती कम्प्लीट होऊ शकत नाही. अँड डी म्हणजे काय तर डिझायरेबल आयटम्स. सो डिझायरेबल आयटम्स म्हणजे काय तर आयटम्स हूज स्टॉक आउट कॉजेस ओनली अ मायनर डिस्ट्रप्शन इन द प्रोडक्शन शेड्यूल. म्हणजे काय तर आउट ऑफ स्टॉक होतात काही मटेरियल. सो तसं जर काही झालं तर डिझायरेबल आयटम्स म्हणजे कोणते आयटम्स की आयटम्स हूज स्टॉक आउट, म्हणजे असा कोणताही आयटम की ज्याचं स्टॉक नसेल. सो जरी त्याचा स्टॉक नसला तरी काय होतात तर मायनर डिस्ट्रप्शन येतात प्रॉडक्शन शेड्यूलमध्ये. म्हणजे काय प्रॉडक्शनमध्ये काय होतं, काय होत जातं तर मायनर डिस्ट्रप्शन येतात प्रॉडक्शनमध्ये जर असे डिझायरेबल आयटम्स आहेत ते नसतील तर. ओके, सो सी हियर, द पास्ट ट्रेंड्स आर नॉट यूजफुल इन कॅल्क्युलेटिंग द रिक्वायरमेंट्स ऑफ पर्टिक्युलर ब्रँड. सो हियर देअर शुड बी मॅक्झिमम स्टॉक ऑफ व्हायटल आयटम्स. ओके, म्हणजे काय आता व्हायटल आयटम्स मग काय आहेत, इम्पॉर्टंट आहेत, ते नसतील तर तुमचं प्रॉडक्शनच थांबू शकतं. सो मग काय आहे, व्हायटल आयटम्सचा स्टॉक आहे तो जास्तच असला पाहिजे, देन इसेन्शियलचा असला पाहिजे आणि देन डिझायरेबल आयटम्सचा स्टॉक असला पाहिजे. ओके, देन आता इथे आपल्याला एक एक्झाम्पल बघायचं आहे. सो इन एक्झाम तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो की हाऊ दिस वेद अनालिसिस टेक्निक यू विल अप्लाय. ओके, अप्लाय ते दॅट टाईम यू ऑल्सो राईट दिस, हे जे फर्स्ट स्लाईडचं एक्सप्लेनेशन आहे दॅट ऑल्सो यू हॅव टू राईट अँड अलॉंग विथ दिस ऑल्सो दिस ऑल अँड दिस एक्झाम्पल. सो दिस एक्झाम्पल इज इम्पॉर्टंट, सी केअरफुली. फॉर आता ॲसिटाईल सॅलिसॅलिक ॲसिड, ॲसिटाईल सॅलिसॅलिक ॲसिड इट्स वॉट युजेस काय आहेत त्याचे, इट इज यूज इन फीवर. ओके, देन इट्स यूज इन पेन अँड इट्स यूज इन इन्फ्लॅमेशनसाठी हे वापरलं जातं. सो आता हे जे ॲसिटाईल सॅलिसॅलिक आहे, सो ते कोणत्या कोणत्या ब्रँडमध्ये अवेलेबल आहे, तर डिस्प्रिन, मायक्रोपायरिन आणि ॲनॅसिन. ओके, सो आता डिस्प्रिन आहे ऑल फेमस आहे, ॲनॅसिन सुद्धा आहे बऱ्यापैकी फेमस, बट जास्त डिस्प्रिन फेमस आहे. ओके, सो डिस्प्रिन हे नाव ऐकल्यावर तुमच्या लगेच लक्षात आलं असेल, अरे हां हे माहिती आहे मला, हे मी नाव ऐकलं आहे, किंवा ही टॅबलेट आहे ती मी यूज केली आहे, किंवा तुमच्या घरामध्ये कोणी यूज केली असेल. ओके, सो डिस्प्रिन, देन मायक्रोपायरिन. मायक्रोपायरिन तुम्ही एवढं नसणार ऐकलेलं. ओके, मायक्रोपायरिन मे बी तू नाही ऐकलेलं आहे तुम्ही कधी एवढं. ओके, मायक्रोपायरिन, देन वॉट ॲनॅसिन. ॲनॅसिन, सो ह्या तिन्ही हे काय आहेत आता, डिस्प्रिन, मायक्रोपायरिन आणि ॲनॅसिन हे काय आहेत, ही ब्रँड नेम आहेत. आणि त्याच्यामध्ये ड्रग कोणता आहे, तर ॲसिटाईल सॅलिसॅलिक ॲसिड हा ड्रग आहे. ओके, सो हा डिस्प्रिन जे आहे इट इज कम्स इन व्हायटल आयटम्स. व्हायटल आयटम्स मीन्स देर इज ग्रेट डिमांड ऑफ डिस्प्रिन टॅबलेट्स. ओके, सो दीज आर क्लासिफाईड ॲज व्हायटल आयटम्स. म्हणजे काय तर तुम्ही कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये गेलात आणि तिथे तुम्ही डिस्प्रिन मागितले तर तिथे डिस्प्रिन हे टॅबलेट्स असलीच पाहिजे. ओके, सो कुठल्याही तुम्ही गेलात गावामध्ये, जरी कुठल्या मेडिकलमध्ये गेलात, तिथे डिस्प्रिन हे टॅबलेट्स काय असते तर असतेच असते. ओके, सो इट्स अ व्हायटल आयटम. म्हणून डिस्प्रिन हे काय आहे, डिस्प्रिन जे आहे तो व्हायटलमध्ये जातो बिकॉज इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. देन मायक्रोपायरिन, मायक्रोपायरिन तुम्ही कधीही एवढं ऐकलेलं नाही आहे. सो इट्स कम्स इन इसेन्शियल. देन ॲनॅसिन, ॲनॅसिन बऱ्यापैकी मीन्स डिझायरेबल आयटम्स म्हणून काय केलं जातं, कन्सिडर केलं जातं बिकॉज देअर आर हार्डली अ फ्यू प्रिस्क्रिप्शन्स ऑफ इट. ओके, मीन्स खूप प्रमाणात, कमी प्रमाणात ॲनॅसिन आहे तो यूज केलं जातं आणि खूप ओल्ड, म्हणजे ओल्ड ब्रँड आहे हा. ओके, सो इन अ ड्रग स्टोअर देअर शुड बी मॅक्झिमम स्टॉक ऑफ डिस्प्रिन टॅबलेट्स फॉलोड बाय मायक्रोपायरिन टॅबलेट्स अँड देन ऑफ ॲनॅसिन टॅबलेट. म्हणजे कुठल्याही ड्रग स्टोअरमध्ये डिस्प्रिन इज मस्ट. एक वेळ मायक्रोपायरिन नसेल तरी चालेल, किंवा ॲनॅसिन जरी नसेल तरीही चालेल, बट डिस्प्रिन इज मस्ट. डिस्प्रिन हे टॅबलेट आहे ती असलीच पाहिजे. ओके, सो आता हे जे एक्झाम्पल सांगितलेलं आहे तर हे एक्झाम्पल तुम्हाला लिहायचं आहे. ॲसिटाईल सॅलिसॅलिक ॲसिड हा जो ब्रँड आहे इट्स अवेलेबल ॲज इन दिस, सॉरी, ॲसिटाईल सॅलिसॅलिक ॲसिड हा जो ड्रग आहे हा तीन ब्रँड्समध्ये अवेलेबल आहे अँड हेन्स इट डिवायडेड ॲज अ डिस्प्रिन. मीन्स देर इज अ ग्रेट डिमांड ऑफ डिस्प्रिन टॅबलेट्स. सो दीज आर क्लासिफाईड ॲज व्हायटल आयटम्स
followed by micropyrin tablets, which are covered under essential items due to its less demand than dispirin tablets. And then anacin tablets may be considered as a desirable items because there are hardly a few prescription of it. So in a drugstore there should be maximum stock of dispirin tablets. So drugstore madhe maximum stock kasla asla paije tar dispirin tablets cha. Okay, so this is the VED analysis. So VED means what? Vital essential desirable analysis. So it is based on utility of items, means based on how much its consumption and how much it important or useful that item is. Okay, so these brands are, they are divided into these following categories, and there should be maximum stock of vital items. So this VED analysis useful in controlling and maintaining stock of various types of formulation of particular group of drugs. And here जसा ब्रँड ओल्ड होत जातो तशी मग त्याची रिक्वायरमेंट आहे ती वाढत जाते, आणि मग ह्या तीन कॅटेगरीज ह्या केलेल्या आहेत. ओके, सो हिअर हिअर दिस इज द लास्ट टेक्निक फ्रॉम दिस चॅप्टर VED एनालिसिस. सो हिअर युअर फिफ्थ चॅप्टर इन्व्हेंटरी कंट्रोल इज फिनिश ओवर हिअर. सो दिस चॅप्टर इज important from your exam point of view. There are total 10 techniques we had studied in this chapter. So in that first one is ABC analysis, then EOQ economic order quantity, perpetual inventory system. So in EOQ what we had seen, that is there are another three methods for determine EOQ, that is tabular determination, graphic presentation and determination of EOQ by an algebraic formula. Then this technique EOQ is used to find out how much of the inventory is to be ordered. Then in that we had seen the inventory carrying cost, okay, ordering cost we had seen in that. Then next we had seen the perpetual inventory system. Okay, means this is method of recording store balance after every receipt and issue. Then that bin card store ledger, continuous stock taking was there. Then we had seen review of slow moving and non moving items, that terms, periodic report, absolute items, moving ratios. Okay, then what do you mean by slow moving items, absolute items, dormant items? Then input output ratio analysis, IO ratio. Then settings of various levels, that levels are important, maximum stock level, minimum stock level, reorder level, danger level, and that formula you have to keep in mind. Then use of material, budgeting, establishing an effective purchase procedure. And then in today's lecture we had seen scrap and surplus disposal and VED analysis. Okay, so this chapter is finished over here. So if anyone having difficulty in this chapter, ह्या होल चॅप्टरमध्ये किंवा आजच्या लेक्चरमध्ये जर कोणाला काही समजलं नसेल, काही डिफिकल्टीज असतील, देन तुमच्या सगळ्या डिफिकल्टीज काही असतील त्या विचारा मला. व्हॉट्सअपला जरी विचारल्या डिफिकल्टीज तरी चालेल. ओके, अँड DSBMच्या असाइनमेंट्स आहेत. सो काही मुलांच्या असाइनमेंट्स त्या चेक करायच्या राहिलेल्या आहेत. ओके, सो आय विल चेक इट अर्ली and tell you about the improvements in that. Okay, and remaining je koni students astil jani ajunhi assignment submit kela nastil tani lavkarat lavkar assignments ahet ta submit kara. Happy learning, thank you, stay safe.